नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आता दुपारचं 1:30 वाजलो आणि सकाळी कापीत होता, त्यामुळे आताशी मळवशेत कापतो आपल्या, म्हणजे खाली घराच्या आमच्या खाली बागेत थंय. तर आता भात जोडूचा, त्यामुळे दुपारी जेवल्या जोडूचा लागतं, त्यामुळे भात जोडतो आताशी. आणि वळिवंड्यातनं एक पार्सल इला, त्याच्या डोक्यावर वजा दिला इल्या ता बघा आडग्यात सारखा टाकला ना त्याने, आडग्यासारखे. तर 4 कोपरे कापला वैसूरले आणि आता जोडणार, ते मशीनवर लावचा वैसूरला भात, होय ना गो. दुपारी त्याका जेवल्या पीठ घेऊन इलंय. पाहिजे मॉप दिवस इलेला नाही वळिवंड्यासून, त्यामुळे भूतासारख्या रावलाय बघा. कामाक लावले ते का तर अभ्यास करूचा लागता म्हणून अकडे येत नाही, होय ना. चल पटाक्कन, कागद हत्रू खय हत्रू ये, फणसाखालच्या कोपऱ्यात हत्रू ये तर बरा सावळी आहे. हां, फणसाखालच्याच घेऊया. काय नको मधीच घेऊ, फणसाखालच्या घे. तर पंकज मामाक जाऊन दे, चल तकडे घेऊया हतरून. अरे तारपळ तरी आणलेली नाही त्यातच करा. चल लवकर पटकन, वाजलं बघ. उद्या दिवाळी या, पाव खाऊचे भात जोडून उद्या पावा नव्हते. ऐका बघ कसा आडग्या सारख्या, म्हणून एका बॉलाचा लागता 7 किलो. माझा तोंड वाजता त्याचा कारण ता कसो कागद गुटाळलेलो ह्या केलं बघ. चला तर मित्रांनो, भात जोडू घेऊया. आधी आधी ताडपत्रे वगैरे घालून घेता, तोपर्यंत जरा तुम्ही थांबान राहा, होय ना. चल चल घेऊन ते नंतर घालूया, आधी ऐती घालूया कागद खाली. तर मित्रांनो बघा, मशीनवरचा मागच्या वेळी बघितलं असाल भात जोडतात मशीन कसा लावतात. तर हैसूरला जरा मशीनच घेतला होय, कारण भात जरा जाम घळता, त्यामुळे होय घेऊया. बाय कवळे उचलू आहे, हे उचलू आहे. चल फटाफट होऊन दे काम. चला तर मित्रांनो, तोपर्यंत बघूया पुष्पा येता का बघूया, वाट बघूया त्याची येताला. मित्रांनो आता मशीन का भात लावू घेतलेला आणि आमचे पप्पा लावतात, हे बघा. पण मशीनीत जरा केसरा तुटून पडतात आणि आपल्या पारंपरिक जोडणं एवढा होत नाही का बघा. अजून हे 2 कोपरे आणि ते 4 कोपरे कापूचे. तुमच्याकडे पण जोडणी चालली आहे बऱ्याच जणांची. पावसामुळे सगळ्यांचा लफडा झाला. ही ह्याची नाही, पेट्रोलवरची नाही, ही पॅन्डलवरची आहे. हो बघा, पाय मारीत राहायची, होय ना रे. बायचा मारान काढलेला आहे बघा घामात. पेंडी लावायची लावा ती. हा ही बघा पुष्पाताई आता कमरेवर हात घेऊन राहिली आहे उभी, रुक्मिणी सारखी. ही बघा, इकडे विठ्ठल इकडे रुक्मिणी, बरोबर राहिली. कर हातात धर, आवाज आहे दोघांचा. हातात धर,
इकडे विठ्ठल आणि इकडे रुक्मिणी उभी आहे कमरेवर हात घेऊन. शंकर आवा आणि गणू आवा आहे दोघांचा आवाज काढलेलं बाकी काय नाही. ते उत्तर आता हे दोघं या करतात हे बाबा आता कर सांग ना, सांग काहीतरी. अरे हो काय कर काय आणि तिकडे आमचे नाना आहेत, पान खात आहेत. काय आमका माहिती की तकडे असं बघला तिकडे काढला नाही तर का परत टाकले परत आम्ही कशा टाकणार टाकून तुम्ही ठेवला सरळ ठेवतात कसं टाकलं चप्पल मी नाही टाकलं, मामन टाकून व्हिडिओ चालू आहे. बंद करतात. ये कांदा ना. काय आता मागच्या गाडीत तर अशा प्रकारे बाय आमचा आता काय चाय घेऊन येला की थंड आणलं हळू थयत ते तशीच होय बाहेर कचक थंड घेऊन येला या बघा लक्षणे गाडी. चला फटाफट होऊन दे फटाफट. म्हशींने भुसकाट येतात जास्त. आणि आमचे आता नाना येतात. नाना हो नाना आमचे नाना खाईत पाना. तेव्हा ह्या दमला आहे बघा हैराण झाला. काय सांग आम्ही जमला म्हणजे इम्रान कसले हैराण झाला सांगा ती माका. काय ते काय करणार जाऊन दे तिकडे कटव पगडीवाले जाऊन दे तिकडे वर पगडीवाले नाना. नाही रे मित्रा काय हा बघलोय मी काय आजच्या घराकडे. काय बघलास काय बघलास काय येऊत असतो कधी यांच्या घराकडे सुनील ते बागेत सुनील हा? टीव्हीत बघलं मुंबई हा, मुंबईत बघलं. अरे ह्या गावातला काय असा हे या असं काय साला हा? सालं काय चाललंय या अरे जगात काय चाललंय तेच मित्रा कळत कधी नाही. जवलं तू आणि ते घसटत तसे कोण दोघजण भागतो एक बसव आणि अशोक पान खाता हा बसवा. मग बघला असे गावतात मग मग काय नानांनो या तुमच्या जगात काय चालला काय कळत नाही हा. काय चालणार या दिवाळी अशी वाटत नाही. दिवाळी केली बोल तरी चौदिशीला हा थंड पिऊया मस्तपैकी मिरिंडा. इलाच तर बरोबर टाइम अरे टाइम मरा त्याच्याकडे. हो बघा विठ्ठल आणि रकुमाई ती बघा आता कमरे रात घेऊन राहते बघा. बघलास कसा कसा तोंड बघा त्याचा चलता कसा बघा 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 कामाच्या नावान पूज्य आता पूजा पूजा घ्या गारे गार गारे गार जड दिले गाडी चर्च चर्च हा नानाने चर्च करता कमी कर. हे आमचे शेशीचे नाना आहेत. ते फार हुशार आहेत. ते हुशार आहेत बोलण्यात हुशार आहेत ते आहेत आणि कामात पण हुशार आहेत. हुशार आहेत ऐकत नाही कोणा. मग काय म्हणतात दिवाळीत फराळ बिराळ काय केलास की नाही हा लाडू कसले
हे मेथीचे मेथीचे केलं मग मेथीचे लाडू मेथीचे लाडू केला? हा मग हे मेथीचे लाडू केलं जाऊन दे रे. काय मेथीचे लाडू केला हो मग. काहीतरी केला असता नाही, करंजे नाही. बिरंजे. हे करंजे ना अनारसे वगैरे अनारशाने करायचे होते मेथीचे लाडू आणि आणि काय नाही काय हा चकली बिकली याची काय नाही काय. बोल जाऊन दे. आमची दिवाळी म्हणजे भातातली भातातली दिवाळी दिवाळी. होय ना भात भैमुख आऊट काय कसे आहे खाल्लं नाही नाही गरम पाणी पियायचं. खाल्लं पण खाल्लं काय तुझं बोल. नको पण तुझ्यातला ती तुका खोकलो लागत म्हणून मी खातोय बंद होत तुझं खोकलो कसे माझ्याबद्दल थोडा घाल. माझ्याबद्दल अरे काय म्हातार वय अरे म्हातारो पटकन घाल त्यांका. हा म्हातारं काय हो केसर डोक्यावर काय या भाता म्हातार काय केस हं? भातार केस काय आता गो कमी पी गो ह्या वळवड्यातनं पिंक्यान पाठवून दिल्या ना पार्सल ह्या मनाला घ्यावा तुमका काय मगापासून वाईट मळला तेवढं ग्लास भरून देतात नव्हता अर्धाच देऊ खावाचा अर्धा दिलेला होता काय मग एकदम म्हणजे घाय गडबड मग संध्याकाळची हाऊस नंतर ही खाल्ली कामाची पद्धत. अरे तू येडो खाय मी तुका पेडो खाय आणि तुझो माहित नाही अजून हलकी. त्याला दुसरी सकाळी गेलो काय येडो झाला भूक गेलं की विचारलं. पण दुसरी येता की त्या दुसऱ्या दिवशी किती बाजू किल्ले तर बघू कोत नव्हतं शूटिंग केल्याने काय नाही घाबरत नाही आपल्या शूटिंग. वा फुगडी बघली फुगडी तू गेली मग बघला पिंगो पिंगो काय घाली बघला कसं पिंगो घालते सुनेक लावूक सांगलं हा हा का म्हटलं ह्या काय ते दिला या सगळ्यांचा हं? म्हणजे तुमका थंय राहून आम्ही दिसत होता म्हणजे अरे बघा चांगले चांगले दिसाव ना मग? की ह्या नाही ना मध्ये नाही, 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 काय नाही दिसत. दुर्कट दिसा नाही ना जय धुलकटवून आणि फुलकटवून मस्त दिसता टीव्ही मस्त दिसता स्पॉट बीट नाही ना येत मध्ये काही एक नाही व्यवस्थित तिला पुष्पा बघलास केदेळात कसला गाई बघला कसले घालतात ते आमच्या टीव्ही आहे त्या टीव्ही लावल्या पाना मगाशी मोफत नेला 200 पाना नेला त्या कशी कोणा त्या का ठीक मंग्या जायची बुवा बुवा हं. झाला जोडून तुमचा आमच्या पुढाच्या आता जावा फराळ बिरा मस्त की दणकावून खावा ह्यो सो काय करता गुळावल्या को मधी नाही का जेव्हा चल टाइमपास चाललो सगळ्याचो छान झाली तो पाय मारूचा लागता त्या मशीन कमावूनच होतो दडी कुकीचो खेळ चाललो त्याचो म्हणून बाजू पेन कोळा घेऊ करावं. तुमका झोडू शकतास तुम्ही अजून ह्याच्यावर तसं काय ना झोडूच्या झोडा चालडीर मारलेस ती पेंडगी झोडा ना जावा पाटा नाही झोडा कशा यांनी ह्याचा हा ना आता गिरमी गिरमीठ गिरमीठ हा घ्या गिरमीठा गो जावा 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 जेवा जावा वाटतं का भूक नको आता उठता जावा छान झाली नाहीतर का अरे तुका नाहीचं का तू व्हायचंच आहे ह्याच्या बाजूक ठेव हा. तुझा ग्लास दागो हा, चल उकल आणि कामाक पोरग्यांनी धमो खरा सांगा ना चला कसा हो ही जोडी आहे टाकला हनुमंतराव सोडली. चपला. चपल्याच होती तू ते मगाशी हो. या हो बाय हय तू काकडे पिशी घेऊन जा ग्लासा घेऊन जाती घेऊन लावा कायचा आणि आमचा उठा उठा म्हणून सांगितलं तुझ्यातला होईतच नाही कोळी काढली कोवळे काढा ना कोवळे बारीक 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 काढलंय दोनच काढलं मला काय मी हय टाकते त्याच्याकडे नेऊन जा. बाया कवळ्यात घर काढली धरा धरा तुम्ही लावा चला ओके सगळं ओके म्हणजे काठपत्री एकदा उचला आता पण
करूचा म्हणून काम करायचं. हो. काहीतरी परत ज्याला मागणी दिली काहीतरी बघा. तोच तुमची गाडी आज घेऊन सगळ्यात यात्ता माका अरे तो कोण दिसत नाही तर करतो. हे बघा ही आमची मावशी बघा कशी काम करते. मार सूप सरसरावून मार. ह्याचं सूप मारायला तर एक नंबर हा. इकडे लोक सगळी भात कापतात ती बघा. चला भात जोडून झालेला आता फक्त वारेवचा. तर आता काय एवढ्यात नाही होणार रे. तर आता पंकज कधी म्हणत तेव्हा त्याचं पंकज वारो कधी घालीत तेव्हा. आता का आता काय मी आणलंय गावात घातलं घातलेलं. आता इलंय मग तर चला मित्रांनो इथेच थांबूया. काय कळशी आणता तो काय पंकज. तर चला आत्ता झाला जोडून भात थोडा राहुला आणखी 6 कोपरे. तर इथेच थांबाया. तोपर्यंत बाय बाय.